Namaste Mitranno. Good evening friends. This is Ram Khairnar from Universal Foundation. Friends, we are having discussion about the Union Public Service Commission's previous Sunday's paper, the paper of General Studies. And yesterday we discussed 5 questions on Indian polity. Today we are having discussion on the questions of Indian polity, the questions which have remained so far. आणि मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की अजूनही ज्या विद्यार्थी मित्रांना डाऊट असेल की त्यांचं मेरिट फार कमी आहे, मी तरी पण अजून त्यांना अपील करतो दॅट दे शुड नॉट वेट फॉर द रिझल्ट्स बिकॉज इट वुड बी टू लेट. दे शुड स्टार्ट प्रिपरेशन्स फॉर द मेन्स एक्झामिनेशन. मित्रांनो, वेळ कमी राहील नंतर, त्यामुळे मी तुम्हाला एक हंबल अपील करतो की तुम्ही मेन्स एक्झामची प्रिपरेशन सुरू केली पाहिजे. मेरिटच्या याच्यावर थांबू नका की मेरिट तुमचं कमी आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगेल की 70-75 वुड बी सेफ मेरिट अँड इट वुड हेल्प यू गो इन टू द मेन्स एक्झामिनेशन. म्हणून तुम्ही बिलकुल वेळ वाया न घालवता ह्या एक्झामसाठी, मेन्स एक्झामसाठी प्रिपेअर करा. कारण नंतर तुम्हाला जेव्हा चान्स मिळेल, मला असं वाटतं की यू वुड बी फिलिंग पॅनिक इन युअर स्टमक. म्हणून सांगतो की तुम्ही तयारी सुरू करा. मित्रांनो, आज आपण नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आपल्या प्रिव्हियस संडेच्या पेपरमध्ये, जो युपीएससीच्या पेपरमध्ये आला होता, त्याच्याबद्दल आपण डिस्कस करूया. क्वेश्चन असा होता की इन इसेन्स व्हॉट डज ड्यू प्रोसेस ऑफ लॉ मीन. मित्रांनो, आपल्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये 2 प्रिन्सिपल्सवर डिस्कशन झालं होतं. एक म्हणजे ड्यू प्रोसेस ऑफ लॉ अँड प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ. इथे तर म्हटलेलं आहे प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ. हे अर्थ होतो का त्याचा? इन इसेन्स व्हॉट डज ड्यू प्रोसेस ऑफ लॉ मीन. तर आपल्या कॉन्स्टिट्यूशन मेकर्समध्ये एक डिबेट होत होती की काही लोकांचं म्हणणं असं होतं की दॅट दे शुड अडॉप्ट द ड्यू प्रोसेस ऑफ लॉ प्रिन्सिपल, that is American principle in our constitution, while some members of the constituent assembly were arguing that we should adopt the procedure established by law principle in our constitution. This is the British principle, while due process of law is the American principle. हे प्रिन्सिपल जे आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये घेण्यासाठी काही लोक आग्रही होते. दे वेर insisting that this principle should be adopted in our constitution, while some members were insisting on this principle. Finally, they unanimously chose this. That means the procedure established by law. हे प्रिन्सिपल त्यांनी स्वीकारलं. पण मात्र आपला आन्सर हे नाहीये, प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ नाहीये. मला फक्त हे सांगायचं की दिस इज जस्ट दी व्हॉट वी कॅन से another aspect of this term, but this is not the same term. म्हणजे कारण this term is wider than this term. ह्या टर्म मध्ये आणि ह्या टर्म मध्ये मीनिंग मध्ये एक मोठा डिफरन्स आहे. तो डिफरन्स आपल्याला आता डिस्कस करायचा आहे. मग ह्या ड्यू प्रोसेस ऑफ लॉचा इसेन्स काय होतो हे आपला क्वेश्चन आहे. मित्रांनो बघा, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ आणि प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ याच्यामध्ये जर का म्हटलं व्हॉट प्रोसिजर इज एस्टॅब्लिश बाय लॉ, we should go only through that procedure. That means we should not try to enhance the scope of the law. This is what the procedure established by law principle expects from us. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की प्रिन्सिपल आपलं प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ मध्ये तुम्हाला जेवढं सांगितलेलं आहे त्याच्या पुढे जाण्याची अपेक्षा केलेली नाहीये. तुम्ही तेवढं केलं तरी इनफ आहे, हे तिथं आहे. आणि आपलं आर्टिकल 21 जे आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनचं, आर्टिकल 21 त्यामध्ये क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे, नो वन शाल बी डिप्राइव्ड ऑफ हिज लाईफ ऑर लिबर्टी विदाउट द प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ. दॅट मीन्स इफ समवन्स लाईफ इज टू बी व्हॉट वी कॅन से टेकन अवे, or if someone's liberty is to be deprived of, then the person should be sentenced to such type of punishment, or he should be deprived only in accordance with the procedure that has been established by law. सांगायचा मुद्दा, कोणाला जर का समजा आपल्याला जायबंदी करायचं असेल किंवा कोणाला आपण तुरुंगात ठेवायचं असेल तर असं इलिगल वेने किंवा अनऑथराइज वेने आपण तसं काही करू शकत नाही. हे जे आहे हे प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ जे आहे हे आपल्याला सांगतं. पण मात्र आता ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणजे काय मित्रांनो? ड्यू प्रोसेस ऑफ लॉ हे तुम्हाला समजावून सांगताना आधी तर तुम्ही हे अंडरस्टँड केलं पाहिजे की व्हॉट इज प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ. प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ मध्ये एखाद्याला एक्झाम्पल दिलं तुम्हाला की म्हणजे टू हॅव फूड, हे समजा की तुमचा राईट आहे. टू हॅव फूड हा समजा तुमचा राईट आहे, आणि जर फक्त त्याला प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ ह्या वेने जर इंटरप्रिट करायचं असेल
तर तुम्हाला फूड कसं दिलं जावं हे काही मेन्शन नाही केलेलं, टू हॅव फूड ओनली. मग त्या फूडमध्ये चांगली क्वालिटी आहे की नाही, ते फूड चांगल्या पद्धतीने सर्व केलं जातं की नाही, विथ ड्यू रिस्पेक्ट किंवा डिग्निटीने सर्व केलं जातं की नाही, ते इथं कुठेच मेन्शन नाहीये. म्हणजे तुम्हाला स्टेल फूड दिलं गेलं तर कोणी चॅलेंज नाही करू शकणार. त्या फूडमध्ये समजा काही क्वालिटीज नसतील तर त्याला चॅलेंज नाही करता येणार, आणि कदाचित तुमची सेल्फ इस्टीम किंवा तुमची डिग्निटी हार्म होईल अशा पद्धतीने जर तुम्हाला फूड सर्व केलं गेलं तर तुम्ही कदाचित त्याला चॅलेंज नाही करू शकणार, जर प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ फॉलो करायचं असेल तर. पण मात्र ड्यू प्रोसेस ऑफ लॉ जर का तुम्ही म्हटलं तर मग मात्र इथे त्या टू हॅव फूडचा आपण स्कोप जो आहे तो एनहान्स करू शकतो. कसा एनहान्स करू शकतो की टू हॅव फूड फॉर ह्युमन्स. जर वन ह्युमन बिंग एक पर्टिक्युलर टाईपचं फूड घेतोय तर मला असं वाटतं की सेम टाईप ऑफ ट्रीटमेंट शुड बी मिटेड टू दॅट ह्युमन बिंग. म्हणजे तुम्ही ॲनिमिस्टिक ट्रीटमेंट नाही देऊ शकत. तुम्ही फूड द्यायचं तर चांगल्या क्वालिटीचं फूड दिलं पाहिजे, फ्रेश फूड दिलं पाहिजे, डिग्निटी त्या माणसाची रिस्पेक्ट होईल, तिचं प्रोटेक्ट होईल अशा पद्धतीने दिलं पाहिजे. हे आपण प्रोसिजर आपला ड्यू प्रोसेस ऑफ लॉ मधून अपेक्षा करतो, म्हणजे टू हॅव फूड बोलतो तेव्हा. म्हणजेच काय मित्रांनो, प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ मध्ये फक्त जे दिलेलं आहे त्याच्यावरच फक्त विचार करा, त्याच्या पुढे जाऊ नका. पण मात्र ड्यू प्रोसेस ऑफ लॉ हे गो बियॉन्ड द मिनिंग दॅट इज गिवन इन द लाईन्स, त्याच्या पुढे तुम्ही जा ही अपेक्षा केली जाते. म्हणून ड्यू प्रोसेस ऑफ लॉ इज डीम्ड ॲज ऑर इज कन्सिडर्ड ॲज पॉझिटिव्ह कॉन्सेप्ट, इज कन्सिडर्ड ॲज पॉझिटिव्ह कॉन्सेप्ट. पॉझिटिव्ह कॉन्सेप्ट म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. ती अमेरिकन प्रिन्सिपल आहे. इंडियन ज्युडिशियरी किंवा इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये ती अडॉप्ट करण्यात आलेली नाहीये. द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हॅज नॉट अडॉप्टेड प्रोसिजर ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. बट फॉर युअर इन्फॉर्मेशन, आफ्टर द केशवानंद भारती केस, the Supreme Court has asserted this principle, and since then the Supreme Court has been continuously pronouncing its judgments following due process of law, even though it has not been mentioned in our constitution. हे जे आहे हे तुम्ही अंडरस्टँड करण्याची गरज आहे. पण मग आता इथे मी तुम्हाला म्हटलं फेअर ऍप्लिकेशन लॉ, मी टू हॅव फूडच्या संदर्भात बोललो, तर हे जास्त सूट होणारं त्याचं प्रिन्सिपल आहे. म्हणून हे आन्सर जे आहे सी आपण घेऊ शकतो, नॉट प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ. म्हणजे ड्यू प्रोसेस ऑफ लॉ ह्या प्रिन्सिपलसाठी जास्त सुटेबल जर का इथे मिनिंग म्हटलं तर फेअर ऍप्लिकेशन ऑफ लॉ. फेअर ऍप्लिकेशन मीन्स व्हॉट? इफ वन ह्युमन बीइंग इज ट्रीटेड इन अ पर्टिक्युलर वे, द अनदर ह्युमन बीइंग also should also be treated in the same manner. One human being if treated in the human way, then another should not be treated in an animistic way. This is what expected in the due process of law and the fair application of law. I hope that you may have got the answer, and if you have written C or if you have registered C as your answer, then your answer is good or your answer is best or right answer. Then friends, we will be going for next question. Consider the following statements in respect of the Constitution Day. In respect of the Constitution Day, you better understand the 26th November is celebrated as the Constitution Day of India or National Constitution Day, National Law Day. This is what it is given here. Statement first, the Constitution Day is celebrated on 26th November every year to promote the constitutional values among the citizens. हे ऑब्वियस आहे फ्रेंड्स. आपला कॉन्स्टिट्यूएंट आपल्या देशामध्ये 26 जानेवारी हा दिवस आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो, राष्ट्रीय संविधान दिवस म्हणून किंवा राष्ट्रीय कायदा दिवस म्हणून आपण त्याला मानतो. इथे ते स्टेटमेंट जे आहे, फर्स्ट स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांनी स्टेटमेंट असं दिलेलं आहे की ऑन 26 नोव्हेंबर 1949 Constituent Assembly of India set up a drafting committee under the chairmanship of Dr. B.R. Ambedkar to prepare a draft Constitution of India. But this is not fair. This is not the right statement, because the Constituent Assembly had set up the drafting committee under the chairmanship of Dr. Babasaheb Ambedkar well before that date. That means it was set up in the month of August 1947. So this statement is clearly a wrong statement. Only statement first is correct. So we do not have any difficulty in choosing the option, and the first option, both statement 1 and statement 2 are correct. This is not
then both statement 1 and statement 2 are correct. Then this is not, statement 1 is correct but statement second is incorrect. So this is our best response. So answer C would be, or option C would be the answer of this question, and I hope you would have registered the same response, and so your answer would be right answer C. मित्रांनो 26 नोव्हेंबर 1949 ला आपण घटना आपल्या घटना समितीने स्वीकारली होती, ना की त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची नियुक्ती केली होती. मसुदा समितीची नियुक्ती खूप आधीच करण्यात आली होती, कारण 26 नोव्हेंबर 1949 ह्या दिवशी तर सगळी घटना लिहून तयार होती आणि त्या दिवशी घटना समितीने घटना स्वीकारली होती. त्याच्यामुळे आपण ती स्टेटमेंट तशी चुकीची ठरवली, आणि जेव्हा सेकंड स्टेटमेंट चुकीची ठरते मित्रांनो आपल्यासाठी अगदी सोपं होऊन गेलं. आन्सर जे आहे तिथे जर तुम्ही पाहिलं तर त्यातूनच लक्षात येतं की सी आन्सर आहे. त्याच्यानंतर आपण पुढचा क्वेश्चन घेऊ मित्रांनो. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स इन रिस्पेक्ट of the election to the office of President of India. Perhaps this is the very popular topic, and very few students may having be what we can say ignorance about the election of the president. Almost the students or aspirants who prepare for UPSC always go through the topic of president, and they also prepare very thoroughly the election of the president. So you may not be having any difficulty in understanding this question. The question says that the members nominated to either house of parliament are either house of parliament and the legislative assemblies of states are also eligible to be included in the electoral college. Friends, you know that the electoral college for the election of the president is consisted of elected members of the parliament and elected members of the legislative assemblies. That means the nominated members to the parliament, as you know, president nominates 12 members to Rajya Sabha. These 12 members who are nominated by president cannot participate in the election of the president. But here the statement says that nominated members take part in the election of the president or electoral college. Then this statement is clearly wrong statement, because the constitution does not allow the nominated members to be the part of the electoral college of the president's election. So the first statement is clearly wrong statement. राज्यघटनेमध्ये राष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी असणाऱ्या निर्वाचन मंडळात संसदेचे फक्त निवडलेले सदस्य सांगितलेले आहेत, विधानसभांचे निवडलेले सदस्य सांगितलेले आहेत. तिथे संसदेचे निवडलेले सदस्य सांगितलेले आहेत, विधानसभांचे निवडलेले सदस्य सांगितलेले आहेत. तिथे एक लक्षात घ्या की नॉमिनेटेड मेंबर सांगितलेले नाहीत, म्हणून हे स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे. सेकंड स्टेटमेंट बघा मित्रांनो, हायर द नंबर ऑफ इलेक्टिव्ह असेंब्ली सीट्स, हायर द व्हॅल्यू ऑफ वोट ऑफ ईच MLA ऑफ दॅट स्टेट. हे स्टेटमेंट सुद्धा मित्रांनो एक चुकीचं स्टेटमेंट आहे. चुकीचं स्टेटमेंट का म्हणतोय? लोकसंख्या, राज्याची लोकसंख्या आणि त्याला डिवायडेड बाय इलेक्टेड MLAs, इलेक्टेड नंबर ऑफ MLAs जर का तुम्ही घेतलं, तो नंबर म्हणजे डिनॉमिनेटर जेवढा जास्त असेल तेवढी ऑब्टेन होणारी व्हॅल्यू जी आहे ती कमी असेल. स्वाभाविक इथे त्यांनी काय म्हटलेलं की हायर द नंबर ऑफ इलेक्टिव्ह असेंब्ली, हायर द व्हॅल्यू ऑफ वोट. जर हा नंबर हायर असेल तर हे स्मॉलर होईल मित्रांनो, हे स्मॉलर असेल तर हे हायर होईल. म्हणजेच ही स्टेटमेंट जी आहे ती चुकीची आहे. तुम्हाला माहिती आहे प्रेसिडेंटच्या इलेक्शन मध्ये जे इलेक्टोरल कॉलेज असतं त्या इलेक्टोरल कॉलेजमध्ये जे MLAs विधानसभांचे सदस्य वोटिंग करत असतात ते एक म्हणून वोटिंग नाही करत, त्यांच्या वोटला एक पर्टिक्युलर व्हॅल्यू अटॅच असते, ती व्हॅल्यू ते पोल करत असतात. आणि ती व्हॅल्यू कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहे, पॉप्युलेशन ऑफ द स्टेट डिवायडेड बाय इलेक्टेड MLAs ऑफ द स्टेट इंटू 1000. डिनॉमिनेटरला तुम्ही ते घेतात आणि त्यानुसार जर का कॅल्क्युलेट केलं तर ही स्टेटमेंट सुद्धा तुम्हाला रॉंग स्टेटमेंट येताना दिसेल. आता थर्ड स्टेटमेंट जर का आपण पाहिलं, द व्हॅल्यू ऑफ वोट ऑफ ईच MLA ऑफ मध्य प्रदेश इज ग्रेटर दॅन दॅट ऑफ केरला. मित्रांनो मी हे असं म्हणतो की मध्य प्रदेशची पॉप्युलेशन जास्त आहे ऍज कम्पेअर्ड टू द पॉप्युलेशन ऑफ केरला. स्वाभाविक की मध्य प्रदेशची पॉप्युलेशन जास्त असल्या कारणाने हे, बट ऑब्वियस आहे की मध्य प्रदेशच्या MLAच्या वोटची व्हॅल्यू हे आपल्या केरळच्या MLAच्या वोटच्या व्हॅल्यूपेक्षा जास्त असेल. म्हणून मी ह्या स्टेटमेंटला
म्हणून मी ह्या स्टेटमेंटला बरोबर स्टेटमेंट म्हणतो. स्टेटमेंट 3 जे आहे ते स्टेटमेंट बरोबर आहे. त्याच्यानंतर मी स्टेटमेंट 4 जे आहे त्याच्याबद्दल जर विचारात घेतलं, द व्हॅल्यू ऑफ वोट ऑफ ईच MLA ऑफ पुदुचेरी is higher than that of Arunachal Pradesh because the ratio of total population to total number of elective seats in Puducherry is greater as compared to Arunachal Pradesh. हे सुद्धा obvious answer आहे. तुम्हाला माहिती आहे Arunachal Pradesh has the least population density in India because the population is very sparse in the northeastern state of Arunachal Pradesh, and that's why the Puducherry overtakes it in the matter of density. आणि म्हणूनच आपण पाहतो की व्हॅल्यू ऑफ वोट ऑफ ईच MLA इन पुदुचेरी इज हायर दॅन दॅट ऑफ अरुणाचल प्रदेश. म्हणून स्टेटमेंट 4 जे आहे स्टेटमेंट 4 सुद्धा करेक्ट आहे. स्टेटमेंट 4 इज ऑल्सो करेक्ट. सो 3 and 4 2 स्टेटमेंट्स आर करेक्ट. and how many of the above statements are correct जेव्हा असं विचारलं जातं आपल्याला, only 2 statements are correct statements. This is the answer of this question on B. Answer B जे आहे ते आपलं आन्सर आहे. आन्सर बी जे आहे ते आन्सर आहे. मला एक्सप्लेन करू द्या मित्रांनो. आणखी एक गोष्ट अशी आहे की इलेक्टरल कॉलेज जे आहे प्रेसिडेंटचे इलेक्टरल कॉलेज ऑफ द प्रेसिडेंट जर का म्हटलं कॉलेज ऑफ द प्रेसिडेंट, तर त्या इलेक्टरल कॉलेजमध्ये इलेक्टेड मेंबर्स ऑफ पार्लमेंट असतात. इलेक्टेड मेंबर्स ऑफ पार्लमेंट and elected members of the state legislatures, elected members of state assemblies आणि ज्या युनियन टेरिटरीज मध्ये असेंब्लीज आहेत तेवढ्या असेंब्लीचे जे मेंबर्स आहेत ते त्या इलेक्टरल कॉलेजमध्ये पार्टिसिपेट करतात. इलेक्टेड मेंबर्स ऑफ द पार्लमेंट, that means 12 members who are nominated to the Rajya Sabha do not participate in the electoral college of the president, and in the assembly in the states there is no question of nomination now because 104th Constitutional Amendment Act has barred the Anglo-Indian members from participating or from getting nominated to the legislatures. So there is no question of Lok Sabha or Vidhan Sabha now. विधानसभा आणि लोकसभेचा प्रश्नच उरलेला नाहीये कारण अँग्लो इंडियन मेंबर आता नॉमिनेटच होत नाहीयेत. आणि त्याच्यामुळे इलेक्टेड जे आहेत इलेक्टेड मेंबर्स आता फक्त आपण ऑब्व्हियसली त्याच्यात असणार आहेत. पण राज्यसभा जे राज्यसभेचे 12 सदस्य त्याच्यात पार्टिसिपेट करत नाहीत, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि ती जी व्हॅल्यू जी आपण MLAच्या वोटची व्हॅल्यू जी कॅल्क्युलेट करत होतो मित्रांनो आपण, ती व्हॅल्यू बघा कशी कॅल्क्युलेट केली जाते. दी व्हॅल्यू of vote of an MLA जर का आपण घेतलं मित्रांनो, थोडा वेळ हे आन्सर आपण बाजूला ठेवूया. तर ती व्हॅल्यू अशी कॅल्क्युलेट केली जाते. दी पॉप्युलेशन ऑफ द स्टेट डिवाइडेड बाय इलेक्टेड MLAs ऑफ द स्टेट इंटू 1000. हा जो आहे हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युल्यानुसार ती व्हॅल्यू जी आहे ती कॅल्क्युलेट होते. अर्थात हा फॉर्म्युला जर तुम्हाला माहित असेल, केरळची पॉप्युलेशन टाका, तुम्ही मध्य प्रदेशची पॉप्युलेशन टाका, नंबर ऑफ MLA त्या रिस्पेक्टिव्ह स्टेट्स मध्ये आहे ते टाका, तुम्हाला इलेक्टिव्ह व्हॅल्यू त्या MLA ची काय आहे ती कॅल्क्युलेट करता येईल आणि तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी जे आहे ते करता येईल. इन द सेम मॅनर टेक द पॉप्युलेशन ऑफ पुदुचेरी, टेक द नंबर ऑफ MLAs ऑफ पुदुचेरी, and in the same manner take the population of Arunachal Pradesh and number of MLAs of Arunachal Pradesh, then you will be able to calculate the elective value of the MLAs of the Arunachal Pradesh and Puducherry आणि तुम्हाला आन्सर डिराईव्ह करता येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. अकॉर्डिंग टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, the central government has a duty to protect states from internal disturbance. हे स्टेटमेंट दिलेलं आहे. अकॉर्डिंग टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, the central government has a duty to protect states from internal disturbance. मित्रांनो, तुम्ही कदाचित असा अज्यूम करत असणार की इंटरनल डिस्टर्बन्स जो आहे हा शब्द प्रयोग
44th कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट 1978 नुसार काढून टाकण्यात आलेला आहे. We have read it several times that in the definition of national emergency, we have dropped the concept now internal disturbance. Rather, we can say it was replaced by the concept of or phrase of armed rebellion. That means there is the term internal disturbance is no more. Some people think this. Okay, you are thinking in a right manner. This is the case. But friends, Article 355 of the Constitution contains the phrase even now. That means आपल्या कॉन्स्टिट्यूशनचं आर्टिकल 355 जे आहे त्या आर्टिकल 355 मध्ये मात्र ही कॉन्सेप्ट जी आहे इंटरनल डिस्टर्बन्सची ती अजूनही आहे. आणि त्यात क्लिअर सांगितलेलं आहे की अंतर्गत बंडाळीपासून राज्यांचं संरक्षण करणं हे केंद्राचं कर्तव्य आहे. अनुच्छेद 355 मध्ये सांगितलेलं आहे, अकॉर्डिंग टू द प्रोव्हिजन्स ऑफ आर्टिकल 355 to protect the states from internal disturbances is the prime responsibility of the union government. हे जे आहे म्हणून हे स्टेटमेंट जे आहे ते करेक्ट आहे. ते स्टेटमेंट आहे करेक्ट. The Constitution of India exempts the states from providing a legal counsel to a person being held for preventive detention. You know that there are two types of detentions. One is preventive detention and another is punitive detention. When there is the issue of preventive detention, then the state is not obliged to provide the counsel, legal counsel for the person, for the concerned person. However, if there is the concern of the what we can say punitive, there may be such chances. तर हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे स्टेटमेंट सुद्धा बरोबर आहे. According to the Prevention of Terrorism Act 2002, confession of the accused before the police cannot be used as evidence. हे दिलेलं आहे मित्रांनो. ते सुद्धा बरोबर आहे, कारण ऍक्ट कोणताही असू द्या, पोलीस दलापुढे दिलेलं कन्फेशन जे आहे ते व्हॅलिड एव्हिडन्स तुमच्या अगेन्स्ट होऊ शकत नाही. तुमच्या अगेन्स्ट जे आहे ते व्हॅलिड एव्हिडन्स मानलं जाऊ शकत नाही. आणि एनी हाऊ दिस ऍक्ट इज नॉट इन एक्झिस्टन्स. तो ऍक्ट जो आहे तुमच्या एक्झिस्टन्स मध्ये नाहीये. म्हणजेच मग हे स्टेटमेंट सुद्धा बरोबर आहे. ऑल थ्री आपलं आन्सर असलं पाहिजे. ऑल थ्री आपलं आन्सर असलं पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो क्वेश्चन नंबर 5, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. consider the following statements. Statement 1, in India prisons are managed by state governments with their own rules and regulations for the day-to-day administration of prisons. बरोबर आहे मित्रांनो. प्रिझन्स हा जो आहे हा स्टेट लिस्ट मधला विषय आहे. प्रिझन्स हा स्टेट लिस्ट मधला विषय आहे. ऑब्विसली हे फर्स्ट स्टेटमेंट जे आहे ते करेक्ट आहे. आणि इन इंडिया प्रिझन्स आर गव्हर्न्ड बाय द प्रिझन्स ऍक्ट 1894 which expressly kept the subject of prisons in the control of provincial governments. ते पण बरोबर आहे. त्याच्यामुळे आपलं ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर आहे. आपलं ऑप्शन ए आपलं आन्सर आहे. ऑप्शन ए. त्याच्या पण मला हे सांगून देऊ द्या की प्रिझन जो आहे हा स्टेट लिस्ट मधला सब्जेक्ट आहे. प्रिझन्स हा स्टेट लिस्ट मधला सब्जेक्ट आहे आणि त्याच्यामुळे प्रिझन्स रिलेटेड मॅटर जे असतील ते स्टेटच्या कंट्रोलमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे प्रिझन्सचं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे ते स्टेट गव्हर्नमेंट रेग्युलेट करू शकतं. त्याच्यामुळे आणि तो ऍक्ट जो आहे त्या ऍक्टनेच प्रॉव्हिन्सेसना तो अधिकार दिलेला आहे आणि म्हणून आपला आन्सर ए जे आहे ते त्याचं आपलं अप्रोप्रिएट आन्सर आहे. त्याच्यानंतर आपण क्वेश्चन नंबर 6 घेतोय. विथ रेफरन्स टू स्केड्युल्ड एरियाज इन इंडिया, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. Within a state, the notification of an area as a scheduled area takes place through an order of the president. लक्षात ठेवा मित्रांनो, आपला क्वेश्चन जो आहे तो स्केड्युल्ड एरियाच्या रिलेटेड आहे. आपला क्वेश्चन जो आहे तो स्केड्युल्ड एरियाच्या रिलेटेड आहे. स्केड्युल्ड एरियाज, स्केड्युल्ड कास्ट आणि स्केड्युल्ड ट्राइब्स हा आपला कन्सर्न असतो आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या स्टडीज मध्ये. तर स्केड्युल्ड एरियाज कोणते आहेत ते प्रेसिडेंट नोटिफाय करतात. हे आपल्या पहिल्या स्टेटमेंट मध्ये दिलेलं आहे की विदिन अ स्टेट द नोटिफिकेशन ऑफ एन एरिया ॲज स्केड्युल्ड एरिया टेक्स प्लेस थ्रू अन ऑर्डर ऑफ द प्रेसिडेंट. ते बरोबर आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघा आपल्या कॉन्स्टिट्यूशनचं स्केड्यूल 5th आणि स्केड्यूल 6th जे आहे
स्पेसिफिकली स्केड्यूल 6 ते ईस्टर्न आपल्या ईस्टर्न स्टेटसाठी आहे आणि स्केड्यूल 5 जे आहे ते आपल्या मेन जी टेरिटरी आहे त्या टेरिटरी मधल्या स्टेटसाठी आहे. आणि हे बरोबर आहे की प्रेसिडेंट जे आहे नोटिफाय करतात पर्टिक्युलर एरिया हा स्केड्यूल्ड एरिया आहे किंवा नाही. अ पर्टिक्युलर एरिया इन अ पर्टिक्युलर स्टेट इज डिटरमाइंड ॲज द स्केड्यूल्ड एरिया बाय द प्रेसिडेंट थ्रू अन ऑर्डर. हे स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. द लार्जेस्ट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह युनिट फॉर्मिंग द स्केड्यूल्ड एरिया इज द डिस्ट्रिक्ट. ते पण बरोबर आहे आणि ऑब्विसली हे स्टेटमेंट पण बरोबर आहे. पण मात्र हे जे थर्ड स्टेटमेंट आहे दॅट द चीफ मिनिस्टर्स ऑफ द कन्सर्न स्टेट्स आर रिक्वायर्ड टू सबमिट annual reports to the Union Home Ministry on the administration of scheduled areas in the states. हे स्टेटमेंट मित्रांनो बघा चुकीचं आहे. कशासाठी मी चुकीचं मानतोय ते स्टेटमेंट? इथे चीफ मिनिस्टर्स आर रिक्वायर्ड. मित्रांनो जर तुम्ही प्रेसिडेंट जर का नोटिफाय करतायत तर हे बट नॅचरल आहे की गव्हर्नर कडे जे आहे त्याचं ऍडमिनिस्ट्रेशन त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असली पाहिजे अॅन्युअल रिपोर्ट जो आहे ते सबमिट करण्याच्या संदर्भातली आणि तिथलं सगळं ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते पाहण्याची. त्याच्यामुळे रादर दॅन द चीफ मिनिस्टर्स द गव्हर्नर्स कुड हॅव बी द बेस्ट ऑप्शन. म्हणून हे स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे. म्हणून मग ओनली 2 स्टेटमेंट जे आहे ते ओनली 2 स्टेटमेंट इथे करेक्ट आहेत. आपला आन्सर बी ओनली 2 स्टेटमेंट्स हे आपले करेक्ट आहेत. आणि त्याच्यानंतर आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 7. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. The Supreme Court of India was held in some judgments that the reservation policies made under Article 16(4) of the Constitution of India would be limited by Article 335 for maintenance of efficiency of administration. आणि स्टेटमेंट सेकंड मध्ये मेन्शन आहे Article 305 of the Constitution of India defines the term efficiency of administration. मित्रांनो इतका इझी क्वेश्चन होता हा खरं बघायला गेलं तर. बघा तिथे काय मेन्शन आहे की एफिशियन्सी ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये डिफाईन केलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे फक्त एफिशियन्सी ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन एवढाच वर्ड फक्त ते मेन्शन आहे, एवढीच फ्रेज मेन्शन आहे. ह्या फ्रेज बद्दल ऍडिशनल कुठलीही इन्फॉर्मेशन कॉन्स्टिट्यूशन मध्ये दिलेली नाहीये. त्याच्यामुळे डेफिनेशन दिलेली आहे हे म्हणणं चुकीचं आहे. म्हणजे स्टेटमेंट सेकंड इज रॉंग. जर स्टेटमेंट सेकंड इज कम्प्लिटली रॉंग आहे तर हे स्टेटमेंट हे करेक्ट आहे, हे पण चुकीचं आहे, हे पण चुकीचं आहे. आणि आता स्टेटमेंट सेकंड इज इनकरेक्ट म्हणजेच आपला ऑप्शन जो आहे तो सी हे आन्सर असलं पाहिजे. इतकं इझिली जे आहे मित्रांनो ते आन्सर इथं आपल्याला येऊ शकतं. आणि हे तुम्हाला माहिती आहे की आर्टिकल 16(4) जे की आपल्या फंडामेंटल राईटच्या पार्टमध्ये आहे आणि रिझर्वेशन प्रोव्हाइड करतं. त्यानंतर आता आपला क्वेश्चन जो आहे नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. Question 8. Consider the following statements in respect of the national flag of India according to the Flag Code 2002. हा आपला क्वेश्चन आहे आणि त्या क्वेश्चन मध्ये बघा स्टेटमेंट एक दिलेला आहे. One of the standard sizes of the national flag of India is 600 millimeter to 400 millimeter. And statement second, the ratio of the length of the length to the height width of the flag shall be 3:2. Which one of the following is correct in respect of the above statements? आता या संदर्भात मला तुम्हाला थोडीशी बेसिक इन्फॉर्मेशन सांगावीशी वाटते ह्या क्वेश्चनच्या रिलेटेड. ती इन्फॉर्मेशन अशी आहे की इन 2002 द मेंबर ऑफ पार्लमेंट नवीन जिंदाल who represented the Congress party had filed PIL in Supreme Court in relation to the private use of national flag. And in that PIL, while the Supreme Court was delivering judgment, it pronounced the flag code for India, the flag code for national flag, the national flag code we popularly say it in 2002. And according to this flag code, the Supreme Court prescribed the standard dimension of the flag that should be 3:2. That means 3 should be length while 2 can be the width. This this standard was prescribed by the Supreme Court. So the statement second is obviously the correct statement. And now one of the standard sizes, obviously when this 3:2 is the ratio that the Supreme Court has asked us to we should keep. Ultimately the standard one of the म्हटल्यावर मग 600 ला जर आपण विचारात घेतलं तुम्ही तर हे 300 400
म्हणजे आपलं सॉरी 2 डिवाइड केलं तर, आणि म्हणजेच हे 3:2 जे आहे अल्टिमेटली हा रेशो येतोच. म्हणजे हे सुद्धा स्टँडर्ड आहे. म्हणजे दोन्ही स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहेत आणि ते त्याचं एक्सप्लेनेशन आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून आन्सर ए जे आहे त्याचं आन्सर होतं. नॅशनल फ्लॅग कोड 2002 मध्ये सुप्रीम कोर्टने प्रिस्क्राईब करताना सांगितलेलं आहे की अप्पर जो कलर आहे आपल्या नॅशनल फ्लॅगचा दॅट शुड बी saffron color. In the middle it should be white, and the what the national green color, deep blue color, deep green color, that is the lower color, the color of lower strip, and in the middle, that means on the white strip there should be what is Ashok Chakra having 24 spokes in the deep navy blue color. हा आपला फ्लॅगची आणि स्टँडर्ड साईज जी आहे ती 3:2 या डायमेन्शन मध्ये घेतली पाहिजे हे सांगितलेलं आहे. आणि फ्लॅग जो आहे तो इट शुड नॉट बी सॉइल्ड, इट शुड नॉट बी केप्ट ऑन द सॉइल, इट शुड बी केप्ट ऑन द हायर और एलिव्हेटेड प्लेसेस, इट शुड नॉट बी बर्न, इट शुड नॉट बी यूज्ड ॲज अ क्लोथिंग. ह्या टाईपच्या जे आहे काही सजेशन सुप्रीम कोर्टने केलेले आहेत. तर त्यामुळे आता फ्लॅगचा आता प्रायव्हेट यूज सुद्धा आता अलाव केलेला आहे. पण मात्र प्रायव्हेट यूज जो आहे तो त्या फ्लॅगचा इन्सल्ट होईल अशा पद्धतीने केला गेला नाही पाहिजे हे सुप्रीम कोर्टने त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, एवढे हे क्वेश्चन जे आहेत आपण इंडियन पॉलिटीचे आपण अभ्यासलेत, आणि आय होप की इंडियन पॉलिटीच्या रिलेटेड जेवढे क्वेश्चन्स आपण इथे अभ्यासलेत, तुम्ही जर का ह्या पद्धतीने त्याचे आन्सर्स लिहिलेले असतील पेपरमध्ये तर तुम्ही शुअरली जे आहेत इंडियन पॉलिटीमध्ये चांगले मार्क्स मिळवू शकतात. फ्रेंड्स, Indian polity has always been the popular topic in the UPSC prelims examination. Rather, we can say this is the what we can say the certain topic where we can assure ourselves that we would be cracking the prelims examination or we would be fetching good marks, because many other subjects cannot be predicted where the questions may or may not be asked, but it would rather it would what we can say very rarely happen that the questions on Indian polity would not be asked. So I would appeal to all those aspirants who are watching this video and they are preparing for next year's examination that they should devote their full energy and enthusiasm for preparing Indian polity as a very what we can say assured subject. It would certainly help them to enter into the arena of the mains examination. And I would again appeal to those aspirants who have written Sunday's paper and who are feeling nervous or sad that they are thinking that their scores are very low and they may not be able to enter or they may not be allowed to write the mains examination. I would appeal to all such aspirants humbly and very what we can say rather I would entreat that they should shed their nervousness and they should start preparing for the mains examination immediately, because if they start after the results then it would be too late and it would become difficult for them to cover up all the subjects or to cover up the what we can say the revisions. So don't panic, don't get nervous, don't get frustrated, just start immediately for the mains examination. It would help you to achieve the winning age. That's all, friends. Tomorrow we would be having the discussion on another subject, discussion on Indian history. That is very important part, and if you go through the questions you would find that it is a really important topic and we should not ignore this topic if we want to crack the prelims examination. So I would expect your presence tomorrow for the discussion for the history topic. So friends, bye bye, thank you.